आणि इतक्या वर्षाच्या ह्या राजकारणामध्ये जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून राणेसाहेबांच्या सावलीमध्ये ते जसे बोलतील, जे बोलतील, कधीही प्रश्न न विचारता मी त्यांच्याबरोबर राहिलो. उद्या 23 तारखेला 4 वाजता सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि काही मंत्रिमंडळातले सहकारी कुडाळ हायस्कूल ग्राउंडवर सभा होणार आहे प्रवेशाची माझ्या, आणि तो प्रवेश उद्या नक्की झालेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.